हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्वातीज बायोलॉजी. आज आपण ब्रीदिंग अँड एक्सचेंज ऑफ गॅसेस या चॅप्टरमधला ह्यूमन रेस्पिरेटरी सिस्टीम हा पार्ट बघणार आहोत लाईन टू लाईन. आज आपण ह्यूमन रेस्पिरेटरी सिस्टीम पाहतोय डायग्राम विथ लाईन टू लाईन NCERT रीडिंग अँड टीचिंग. ओके, वी हॅव अ पेअर ऑफ एक्सटर्नल नॉस्ट्रिल्स opening out above the upper lips. It leads to the nasal chamber. Through the nasal passage, the nasal chamber opens into the pharynx, which is common passage of food and air. बघा आता एक्सटर्नल नॉस्ट्रिल्स कोणाला म्हणायचं? आपल्या नाकपुड्या, जे दोन होल्स आहेत ना आपल्या नाकाला, जिथून हवा आतमध्ये जाते ओठाच्या वरती, अबोव द अप्पर लिप्स. नॉस्ट्रिलपासून तर फॅरिंग्सपर्यंतचा जो रिजन आहे त्यालाच नेसल चेंबर किंवा नेसल पॅसेज असं म्हणतात. इट लीड्स टू द नेसल चेंबर. आता हा नाकाच्या मधला जो भाग आहे हातला इंटरनली, दॅट इज कॉल्ड ॲज द नेसल चेंबर. नेसल चेंबरचं जे शेवटचं ओपनिंग आहे ते एका अशा रिजनमध्ये होणार आहे ज्याला नाव दिलेलं आहे फॅरिंग्स. फॅरिंग्स हा कॉमन पॅसेजचा एरिया आहे फूड आणि एअरचा. अन्न आणि पाणी याच एरियामधून खाली सरकतं. मग खाली दोन पाईपलाईन्स आहेत. एक ट्रॅक असतो ट्रॅकियाचा, दुसरा ट्रॅक असतो इसोफॅगसचा. ठीक आहे, म्हणजे ट्रॅकियाच्या वरती लॅरिंग्स, नंतर मग ट्रॅकिया, आणि इसोफॅगस तर डायरेक्ट असतो. पण दोघांचं जे ओपनिंग आहे ते कुठे होणार आहे? फॅरिंग्स. द फॅरिंग्स ओपन्स इन टू द लॅरिंग्स region into the trachea. The larynx is a cartilagenous box which helps in sound production and hence called as sound box. बघा आता नीट लक्ष द्या. आता हे जे epiglottis दिलेलं आहे हे लॅरिंग्सच्या वरती आहे आणि epiglottisच्या एक्झॅक्ट वरती फॅरिंग्स ठेवलेला आहे. बघा आता ट्रॅकियामध्ये जे ओपनिंग आहे फॅरिंग्सच्या खाली, दॅट इज द ग्लॉटिस विच इज कवर्ड विथ अ फ्लॅप, कार्टिलाजिनस फ्लॅप, दॅट इज epiglottis. ठीक आहे, मग फॅरिंग्स मधून जे हवा येणार आहे ती कुठे येणार आहे? या लॅरिंग्समध्ये. आता या लॅरिंग्सलाच साऊंड बॉक्स म्हणलेलं आहे. साऊंड बॉक्स म्हणजे आवाज तयार करणारं यंत्र. ठीक आहे, का म्हणायचं असं? कारण लॅरिंग्सच्याच मध्ये सुरुवातीला दोन असे मस्क्युलर फ्लॅप्स आहेत ज्याचं नाव आहे व्होकल कॉर्ड्स. आणि व्होकल कॉर्ड्स काय करतात? आवाज क्रिएट करतात. आपण जे काही बोलतो ते आवाज कुठून येतात? दे कम फ्रॉम द व्होकल कॉर्ड्स. म्हणजे ऑब्वियसली साऊंड बॉक्स कोणाला म्हणायचं मग? दॅट इज कॉल्ड ॲज द लॅरिंग्स. ओके, आता या लॅरिंग्सचं विशेष काय सांगायचं अजून, की जे मुलं आहेत, बदल तर दोघांचाही होतो प्युबर्टीच्या वेळेला. 13 ते 18 वर्षाच्या 20 वर्षाच्या पर्यंत आवाजामध्ये बदल येतो, मुलाच्या असो का मुलीच्या असो. बरोबर. वयात येणारे जे मुलं मुली आहेत दोघांच्याही आवाजामध्ये चेंज होतो. मुलींचा आवाज चिरका होतो आणि मुलांचा आवाज रफ होतो. ठीक आहे, बट देन ऑल्सो लॅरिंग्समध्ये जे आहे ते मुलांच्या बदल होतो. आणि जर तुम्ही बघितलं तर आपल्या गळ्याच्या समोरच्या साईडला असा एक हाडासारखा रिजन पुढे प्रोट्रूड झालेला दिसतो फक्त मुलांमध्ये. बरोबर आहे. आता हे तुम्ही हात लावूनही चेक करू शकता व्हिडिओ बघता बघता. ओके, मुलं जर पाहत असतील व्हिडिओ तर त्यांनी ॲडम्स ॲपल त्यांना जाणवत असणार. तर ते समोर आलेलं जे हाड आहे तो पुढे आलेला जो रिजन आहे, मेल्समध्ये हाच लॅरिंग्स मोठा होऊन ॲडम्स ॲपल म्हटला जातो. तो पुढे आलेला जो रिजन आहे दॅट इज कॉल्ड ॲज ॲडम्स ॲपल. हे माहिती आहे बऱ्याच जणांना. ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी पण लक्षात ठेवायचे, कारण सांगता येत नाही क्वेश्चन नेमका कशावर विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. तर हे लॅरिंग्स ॲडम्स ॲपल क्रिएट करतो मुलांमध्ये वयात येणाऱ्या. एकदा का 19 क्रॉस झालं की तो ॲडम्स ॲपल तिथंच राहतो फॉर एव्हर. तो स्पष्टपणे आपण पुरुषांमध्ये बघू शकतो, स्त्रियांमध्ये तो वाढतच नाही, त्यामुळे तो दिसण्याचा प्रश्न येत नाही. लॅरिंग्स व्हॉट इज अ कार्टिलाजिनस बॉक्स विच हेल्प्स इन साऊंड प्रोडक्शन अँड हेड इज कॉल्ड एज साऊंड बॉक्स. ड्युरिंग swallowing, glottis can be covered by a thin elastic cartilaginous flap called as epiglottis to prevent the entry of food into the larynx. बघा आता नीट लक्ष द्या, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. सांगितलं की फॅरिंग्स जे आहे ते कॉमन पॅथवे आहे एअर आणि फूडसाठी. मग प्रश्न असा आहे की एअर जाईल एअरच्या साईडला ट्रॅकियामध्ये, फूड जाईल इसोफॅगसमध्ये. पण प्रॉब्लेम जर उलटा झाला तर काय होईल? म्हणजे हवा चालली इसोफॅगसमध्ये, अन्न चाललं ट्रॅकियामध्ये. बाय चान्स असं जर झालं तर काय होईल? बघा आता लक्षात घ्या,
इसोफॅगसमध्ये हवा चालली आहे, ठीक आहे, पण इसोफॅगसचा प्रॉब्लेम काय की आपली ती एलिमेंटरी कॅनल आहे, त्याला 2 ओपनिंग्ज आहेत, एक आहे माउथ, दुसरं आहे ॲनस, बरोबर. एक आहे माउथ, दुसरं आहे ॲनस. म्हणजे तिकडं गेलेली जी हवा आहे एकतर ती ॲनस थ्रू बाहेर जाऊ शकते किंवा माउथ थ्रू पण बाहेर निघू शकते, राईट. हे आपल्याला माहिती आहे. पण बाय चान्स ट्रॅकियामध्ये जर का अन्नाचा कण जरी गेला तरी पुढे ट्रॅकियाच्या काय आहे, ब्रॉन्की आहे, ब्रॉन्किओल्स आहे, लंग्स आहेत. लंग्सला मात्र कुठलंही छिद्र नाही आहे, कुठलंही ओपनिंग नाही आहे, त्यामुळे ते अन्नाचा कण पुढे जाण्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळं काही जरी झालं तरी ट्रॅकियामध्ये अन्नाचा कण जाऊ दिला जात नाही. कारण बघा, बाय चान्स सपोज जर गेला आणि जर सपोज ट्रॅकियानं तो बाहेर नाही काढला तर काय होईल, तो अन्नाचा कण कुठेतरी लंग्समध्ये रुतून बसेल. आणि जसं अन्नाचा कण आहे म्हणजे ऑर्गॅनिक फूड आहे, सरळ म्हणजे तिथं मायक्रो ऑर्गॅनिझम्स डेव्हलप व्हायला काहीही हरकत नाही. आणि एकदा का लंग्सला इन्फेक्शन झालं की ते इन्फेक्शन वाढत जायला सुद्धा काहीही वेळ लागत नाही. येते लक्षात. त्यामुळे तिकडे अन्न जाऊ दिलं जात नाही. म्हणून काय आहे की लॅरिंक्सच्या वरती जे छोटंसं ओपनिंग आहे, फॅरिंग्स आणि लॅरिंक्सच्या मध्ये जे छोटंसं ओपनिंग आहे दॅट इज कॉल्ड ॲज द ग्लॉटिस, त्याला म्हणायचं ग्लॉटिस. आणि त्याच्यावरती एक दरवाजा बसवलेला आहे, सरळ दरवाजा आहे, ज्याला की कार्टिलाजिनस फ्लॅप म्हणलेला आहे. तो दरवाजा त्या आतमध्ये जाणाऱ्या अन्नाच्या कंटेंटला प्रिव्हेंट करतो, अडकवतो, तो जाऊ देत नाही. ओके. बऱ्याच वेळेला बघा आपले मोठी माणसं आपल्याला जेवण करताना सांगतात की जा रे, जेवण करताना शांत जेवण करा, लक्ष देऊन जेवण करा, बडबड करू नका, टी व्ही बघत जेवण करू नका. असं का सांगितलं जातं? कारण जेवता ते जे एपिग्लॉटिस आहे तो दरवाजा उघड बंद जर व्यवस्थित झाला नाही, म्हणजे हवा घेताना दरवाजा उघडला पाहिजे, अन्न खाताना दरवाजा बंद झाला पाहिजे, तर या दोन्हीमधलं जे सिंक्रोनायझेशन आहे ते जर का बिघडलं, ते बिघडणार कधी आपलं लक्ष जर विचलित झालं जेवणापासून तर मात्र त्याच्यामध्ये बिघाड निर्माण होऊ शकते आणि मग लागतो ठसका, बरोबर आहे. त्यामुळे म्हटलं जातं बघा, तुम्ही लग्नामध्ये वगैरे सुद्धा पाहुण्यांना आलेला काय म्हटलं जातं, सावकाश जेवा, शांततेत जेवा. का? कारण ठसका लागला नाही पाहिजे, व्यवस्थित तुमचं लक्ष जेवणाकडे असलं पाहिजे. ओके, ठीक आहे, इथपर्यंत येतं आहे लक्षात. तर हा जो एपिग्लॉटिस आहे, ग्लॉटिसच्या वरचं ओपनिंग फ्लॅप आहे, दरवाजा आहे, आणि तो दरवाजा अन्नाला कुठल्याच कंडिशनमध्ये लॅरिंक्सच्या मध्ये जाऊ देत नाही. आणि जरी सपोज गेला तर सुद्धा काय होईल, तो अन्नाचा कण लॅरिंक्समध्ये असणारे जे घटक आहेत किंवा ट्रॅकियामध्ये जे असणारे घटक आहेत ते सगळे त्याला झाडून काढल्यासारखं, खराट्याने झाडून काढल्यासारखं ते अन्नाचा कण बाहेर फेकला जातो, तो मध्ये येऊ दिला जात नाही. येते लक्षात. ओके, ठीक आहे, चलो. Trachea is a straight tube extending up to the mid-thoracic cavity which divides at the level of 5th thoracic vertebra into the right and left bronchi. आता इथं लक्षात ठेवण्याचा पॉईंट काय आहे, 5th thoracic vertebra हा पॉईंट नीट लक्षात ठेवा, विसरून चालणार नाही. ओके. आता लॅरिंक्सच्या खाली जी पाईपलाईन दिसते दॅट इज द ट्रॅकिया, त्यालाच वेगळं नाव काय आहे, विंड पाईप, बरोबर आहे. हा विंड पाईप जवळपास 12 सेंटीमीटरचा असतो. याच्यावरती हे जे रिंग्स दिसत आहेत हे सी शेप्ड कार्टिलॅजिनस रिंग्स आहेत, जे की ज्या ट्रॅकियाला प्रोटेक्शनसाठी तिथे टाकून ठेवलेले आहेत. कारण बघा पाईपलाईन हवेची आहे आणि श्वास घेतल्याशिवाय आपण किती काळ जिवंत राहू शकतो हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. ठीक आहे. आता इथून खाली आल्यानंतर इथे आपल्याला 2 ब्रांचेस दिसत आहेत दॅट आर द ब्रॉन्की. तर हे कितव्या थोरासिक वर्टिब्रीवरती डिवाईड होणार आहेत, 5व्या. 5th थोरासिक वर्टिब्रीवरती ट्रॅकियाचं डिवायडेशन होऊन जातं 2 ब्रॉन्कीच्या मध्ये. आता 5th थोरासिक वर्टिब्री काय आहे, हे आपला जो वर्टिब्रल कॉलम आहे तो 5 वर्टिब्रीजच्या प्रकारामध्ये डिवाईड होतो. सर्विकल वर्टिब्री, थोरासिक वर्टिब्री, लुंबार वर्टिब्री, सॅक्रल वर्टिब्री, कॉकिजियल वर्टिब्री. तर थोरासिक वर्टिब्री आपल्या हे जे आपली जी बरगड्या वगैरे आहेत ज्याच्यामध्ये आपलं हार्ट आणि लंग्स ठेवलेलं आहे, तर ह्या बरगड्याचे मागची साईड जी आहे तिथे ज्या वर्टिब्रीज आहेत त्याला म्हणायचं थोरासिक वर्टिब्री. त्या टोटल 12 असतात. तर 5व्या वर्टिब्रीला हा ट्रॅकिया डिवाईड होतो 2 ब्रॉन्कीच्या मध्ये. येते लक्षात. ओके, ठीक आहे. ईच ब्रॉन्की undergoes repeated division to form secondary, tertiary and bronchioles
एंडिंग विथ व्हेरी थिन टर्मिनल कॉल्ड ॲज ब्रॉन्किओल्स. बघा आता काय होणार आहे. ब्रॉन्कीचं कन्वर्शन प्रायमरी ब्रॉन्की जी की स्टार्टिंगला आपल्याला दिसते, त्यानंतर आतमध्ये गेलं की त्याच्या फांद्या सेकंडरी ब्रॉन्की, त्याच्या पुढे गेलं की त्याच्या फांद्या टर्शरी ब्रॉन्की, त्याच्या पुढे गेलं की सगळ्यात शेवटी म्हणजे बारीक इतक्या बारीक लेवलपर्यंत त्याचं ब्रांचिंग झालेलं असतं की आपण त्याचं इमॅजिनेशन पण नाही करू शकत. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटीला जे कॅपिलरीला प्रत्येक अल्वलीमध्ये जे घुसलेलं आहे दॅट इज कॉल्ड ॲज द ब्रॉन्किओल्स. ते अतिशय बारीक असतं, अतिशय फाईन असतं. ठीक आहे. द ट्रॅकी प्रायमरी सेकंडरी टर्शरी ब्रॉन्की अँड इनिशियल ब्रॉन्किओल्स आर सपोर्टेड बाय कार्टिलॅजिनस रिंग्स. आता जसं आपण सुरुवातीला ट्रॅकियावरती बघितला सी शेप रिंग्स, त्याच रिंग्स पुढे प्रायमरी सेकंडरी टर्शरी आणि इनिशियल ब्रॉन्किओल्सवरती आपल्याला कवरिंग करताना दिसतात. कशासाठी करायचं आहे हे सगळं? कारण कार्टिलेज थोडासा कडक असतो, मऊ असतो पण कडक पण असतो, आणि लंग्स अतिशय मऊ असतात, त्यामुळे त्यांचं संरक्षण होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तिथे कार्टिलेजिनस रिंग्स दिलेल्या आहेत. नेटवर्क ऑफ ब्रॉन्की ब्रॉन्किओल्स अँड अल्वली कंप्राइज द लंग्स. ब्रॉन्की ब्रॉन्किओल्स लंग्स अल्वली कशामध्ये आहे? सगळं सगळं लंग्समध्ये आहे. ठीक आहे. वी हॅव 2 lungs विच आर कवर्ड बाय अ डबल लेयर कॉल्ड ॲज प्ल्युरा विथ प्ल्युरल फ्लुइड बिटवीन देम. बघा आता हे किती महत्त्वाचा पॉईंट आहे हा. लंग्सवरती जे कवरिंग आहे त्याला प्ल्युरा किंवा प्लुरल मेम्ब्रेन म्हणतात. प्लुरल मेम्ब्रेन डबल लेयर्ड असतं, त्याच्यामध्ये ऑफकोर्स लिक्विड असणार, मग दॅट लिक्विड इज कॉल्ड ॲज अ प्ल्युरल फ्लुइड. हे प्ल्युरल फ्लुइड काय करेल? त्या लंग्सचं प्रोटेक्शन करेल. ओके, ठीक आहे. इट रिड्युसेस द फ्रिक्शन ऑफ द लंग सरफेस. काय करणार मग ते? फ्रिक्शनसुद्धा रिड्यूस करणार लंग्सचं. लंग्स आता फ्रिक्शन का होईल, घर्षण का होईल? कारण लंग्स सतत काय करते आहे? श्वास घेते सोडते, घेते सोडते, घेते सोडते, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन. तर या सगळ्या याच्यामध्ये लंग्स घासले जाऊ नयेत म्हणून तिथे लिक्विड ठेवलेलं आहे. घासले जाऊ नये म्हणजेच ऑब्व्हियसली ते काय करणार आहे? प्रोटेक्शन करणार आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की आपण पडल्यानंतर जर का लंग्सला लागलं तर लंग्स डॅमेज होण्याची किंवा इन्फेक्ट होण्याची पण शक्यता असते. छोटीशी जखम जर झाली तर तिला वाढायला वेळ लागत नाही बॉडीमध्ये, बरोबर. तर अशा वेळेला शॉक ॲब्झॉर्बर म्हणून सुद्धा लिक्विड्स काम करतात बॉडीमध्ये. ठीक आहे. द आउटर प्ल्युरल मेम्ब्रेन इज इन क्लोज कॉन्टॅक्ट विथ द thoracic cavity. Okay, linings, whereas the pleural membrane is in contact with the lungs surface. thoracic लायनिंग्सच्या सोबत प्ल्युरल मेम्ब्रेन कॉन्टॅक्टमध्ये आहे लंग्सच्या सरफेसच्या वरती असलेला. ठीक आहे. कशासाठी? पुढच्या याच्यामध्ये लक्षात येईल. The part starting with external nostrils up to the terminal bronchioles constitute the conducting part, whereas the alveoli and their duct forms the respiratory or exchange part of the part starting from the external nostrils. आता external nostrils म्हणजे आपल्या नाकपुड्यापासून तर ब्रॉन्किओल्सपर्यंतचा सगळा पार्ट काय धरला जातो? कंडक्टिंग पार्ट धरला जातो. म्हणजे सरळ सरळ हवा इकडून तिकडे नेणारा पार्ट धरला जातो. ठीक आहे. पण लंग्स अल्वली आणि त्याच्या डक्ट्स हे काय करणार? रेस्पिरेटरी एक्सचेंज पार्ट तयार करणार रेस्पिरेटरी सिस्टीमचा. आता एक्सचेंज पार्ट म्हणजे कसं? आता लंग्स अल्वलीच्या आजूबाजूला ब्लडचं कॅपिलरी नेटवर्क असतं, आलेलं असतं तिथं ते. ठीक आहे. आता होतं काय? त्या कॅपिलरीमध्ये ब्लड फिरतं आहे, बरोबर आहे. लंग्स अल्वलीमध्ये ऑक्सिजन फिरतं आहे किंवा कार्बन डायऑक्साईड फिरतं आहे, म्हणजे हवा फिरते आहे सरळ सरळ. ओके. तर ब्लडमधला CO2 अल्वलीमध्ये सोडला जातो, अल्वलीमधला ऑक्सिजन ब्लडमध्ये टाकला जातो. बघा या एक्सचेंजमध्ये काय होतं आहे? ब्लड कॅपिलरीज टू लंग्स अल्वली काय चाललं? CO2. लंग्स अल्वली टू ब्लड कॅपिलरीज काय चाललं? ऑक्सिजन. म्हणजे हे काय होऊ लागलं सरळ सरळ? इट इज द एक्सचेंज ऑफ गॅसेस. येते लक्षात? ओके. सो लंग्स अल्वली हे काय आहे? एक्सचेंज ऑफ गॅसेसचं चेंबर आहे. तिथे ट्रान्सपोर्टेशन ऑफ एअर होत नाही, तिथे डायरेक्ट एक्सचेंज होतो. ओके, ठीक आहे. द कंडक्टिंग पार्ट ट्रान्सपोर्ट द एअर इन टू द लंग्स अल्वली, clear it from the foreign particles, humidifies and also bring the air to the body temperature. आता हे पार्ट मागच्या स्टेट बोर्डच्या सिलेबसमध्ये छान दिलेला होता. जे आपलं नेसल चेंबर आहे ना त्याच्यामध्ये 3 भागामध्ये नेसल चेंबर डिवाइड होतं. वेस्टिब्युलर पार्टमध्ये हेअर प्रेझेंट असतात डस्ट ट्रॅप करायला. रेस्पिरेटरी पार्टमध्ये वॉटर वेपर सोडले जातात हवेला ओलं करायला. सेन्सरी पार्टमध्ये नाकामध्ये सेन्सेशन होणार स्मेलचं. त्यातला एक जो भाग आहे रेस्पिरेटरी पार्ट, तिथे काय होतं की पाण्याची वाफ सतत सोडली जाते नाकामध्ये.
पाण्याची वाफ, वॉटर वेपर्स सोडले जातात. का? कारण वॉटर वेपर्स काय करतात पुढे चालून? वॉटर वेपर्स त्या मध्ये जाणाऱ्या हवेला ओलं करतात. म्हणजेच काय शब्द वापरला आहे? ह्युमिडिफाईज म्हणजे काय करणार? ते त्या ह्याला ओलं करणार. आता ओलं का करायचं? कारण आतमधली स्किन सगळी ओली आहे. आपल्या रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये जी स्किन आहे ती सगळी ओली आहे आणि बाहेरून जाणारी जी हवा आहे ती कोरडी आहे. तर त्या कोरड्या हवेला ओलं करणं गरजेचं आहे. बरोबर आहे. तर ती वाफ जी जाते तिथे ती काय करते? त्या हवेला ओलं पण करते आणि बॉडी टेम्परेचरच्या लेवलवरती पण घेऊन येते, जेणेकरून बॉडीला कुठलाही त्या हवेचा त्रास होणार नाही. राईट? ओके. आता फॉरेन पार्टिकल्सला क्लिअर केलं जातं. आता साहजिक आहे, आपल्या नाकामध्ये केस असतात. ते केस काय करतील? डस्टला ट्रॅप करतील. त्याच्यानंतर खाली गेल्यानंतर काय होतं की तिथे सिलिया असतो. कुठे? आपल्या ट्रॅकियामध्ये वगैरे वगैरे सगळ्या पाईपलाईनमध्ये सिलिया प्रेझेंट आहे. म्हणजे सरळ सरळ सिलिया म्हणजे काय? ब्रश बॉर्डर असते. ब्रश बॉर्डर म्हणजे काय? खराटा. येस, खराटा. खराटा काय करतो आपण? खराट्याने काय करतो? आपलं अंगण झाडतो. म्हणजे काय करतो? कचरा साफ करतो. बरोबर आहे. तर तिथे सुद्धा ते ब्रश बॉर्डर काय करणार आहे? हवेमध्ये जेवढा काही कचरा आलेला आहे त्या कचऱ्याला फ्लश आउट करून बाहेर फेकण्याचं काम केलं जातं. ठीक आहे. बाय चान्स बाहेर फेकण्याच्या ऐवजी तो कचरा जर का खाली जात राहिला ट्रॅकियामध्ये तर सुद्धा त्याला अलाउड केलं जात नाही. ट्रॅकियामध्ये जे म्युकस सेल्स असतात, गॉबलेट सेल्स, त्या म्युकस सिक्रेट करतात. त्या आलेल्या जर्म्सला ट्रॅप करतात. त्याचा म्युकसचा गोळा तयार करतात. गोळा तयार केल्यानंतर सिलिया परत काय करतो? त्या म्युकसच्या गोळ्याला वरती फेकतो. आणि इथं इंटरेस्टिंगली फॅरिंक्सच्या मध्ये टॉन्सिल्स नावाचा प्रकार असतो. आता तुम्ही लहानपणी बघितलं असेल टॉन्सिल्सचे आजार तुम्हाला बऱ्याचदा झाले असणार आहेत. तर टॉन्सिल्स काय करतात? WBCs तयार करतात. आणि WBCs ऑब्व्हियसली काय आहेत? सोल्जर सेल्स आहेत. मग त्या म्युकसच्या मध्ये ट्रॅप केलेले जे फॉरेन पार्टिकल्स आहेत त्यांना ठार मारण्याचं काम पण तिथल्या WBCs करतात. म्हणजे काहीही झालं तरी लंग्समध्ये कुठल्याही प्रकारची घाण जाऊ दिली जात नाही, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन जाऊ दिलं जात नाही. कारण ऑर्गन कसं आहे? मुळात व्हायटल ऑर्गन आहे. व्हायटल म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट ऑर्गन. इथे लक्षात. ओके. तर हे सगळी काळजी या ठिकाणी या कंडक्टिंग ट्रॅक्टमध्ये किंवा या कंडक्टिंग पाईपलाईनमध्ये नॉस्ट्रिलपासून तर ब्रॉन्किओल्सपर्यंत घेतली जाते आणि कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन मध्ये जाऊ दिलं जात नाही. ओके. इथे लक्षात. ठीक आहे. Exchange part is the site of actual diffusion of CO2 and O2 between blood and the atmospheric air. जे मी आत्ताच सांगितलं, ब्लडमधला CO2 अल्वलीमध्ये जाणार, अल्वलीमधला O2 ब्लडमध्ये येणार. तर दोन्ही काय आहेत? दोन्ही गॅसेस आहेत. त्यामुळे इथं काय होणार? त्या गॅसेसचं डिफ्युजन. डिफ्युजन काय आहे? द कंटेंट विच ट्रान्सफर फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. येते लक्षात. बघा, प्रत्येक बीट जर असं समजून घ्याल तर इझी आहे, खूप इझी आहे. तुम्हाला समजणं गरजेचं आहे. समजलं की कितीही कॉम्प्लिकेटेड लेवलवरती क्वेश्चन येऊ द्या, कितीही डीप लेवलवरती क्वेश्चन येऊ द्या, डेफिनेटली आन्सर देता येऊ शकतो. फक्त समजणं गरजेचं आहे आणि थोडंफार लर्निंग होणं गरजेचं आहे. ठीक आहे. लंग्स आर सिच्युएटेड इन द thoracic chamber which is an anatomically an airtight chamber. The thoracic chamber is formed dorsally by the vertebral column, ventrally by the sternum bone, laterally by the ribs. On the lower side, dome-shaped diaphragm is present. बघा, आता लंग्सची पोझिशन दिलेली thoracic चेंबरमध्ये आहे. लंग्सला समोरून स्टेर्नम किंवा ब्रेस्ट बोन, मागून वर्टिब्रल कॉलम, खालून डायफ्राम आणि सराउंडिंग साईडला रिब्सनी घेरलेलं आहे. जसं मी सांगितलं की डायफ्राम काय करतो? वरचा आणि खालचा ॲब्डोमिनल चेंबर, दोन चेंबरमध्ये बॉडी कॅव्हिटीला डिवाइड करतो. मग लंग्स कुठे आहेत? ऑफकोर्स thoracic चेंबरमध्येच आहेत. ठीक आहे. पण त्याच्या वेंट्रल साईडला स्टेर्नम बोन, ज्याला आपण ब्रेस्ट बोन म्हणतो, डॉर्सल साईड म्हणजे पाठीची साईड, दॅट इज वर्टिब्रल कॉलम. ओके. आजूबाजूच्या साईड म्हणजे लॅटरल साईड, रिब्स आहेत, बरगड्या आपल्या किंवा फासळ्या. बरोबर आहे. लोअर साईडला डोम शेप डायफ्राम, जे की मी मस्क्युलर लाइनिंग सांगितली, जे चेंबर्सला डिवाइड करते, ते डायफ्राम खालच्या साईडला प्रेझेंट आहे. तर हे सगळे जे ऑर्गन्स आहेत, हे सगळे ऑर्गन त्या लंग्सला कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स होण्यासाठी मदत करतात. कसं करणार आहेत ते मेकॅनिझम बघताना आपण बघतोय. द ॲनाटॉमिकल सेटअप ऑफ द लंग्स इन द thorax is the such that any change in the volume of the thoracic cavity will be reflected in the lungs pulmonary cavity. बघा,
इंटरेस्टिंग पॉईंट आहे. या सगळ्यांच्या बदलामुळे थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये थोडा जरी बदल झाला, थोडं जरी कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन जनरेट झालं, तर तेच कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन पर्कोलेट होतं किंवा आपल्याला लंग्सला पर्कोलेट करायला भाग पाडतं. म्हणजेच लंग्सचं कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन होण्यासाठी भाग पाडतं. खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा पॉईंट नीट लक्षात ठेवायचा. ॲग्रीमेंट इज इसेन्शियल फॉर ब्रीदिंग. वी कॅनॉट डायरेक्टली अल्टर द पल्मोनरी व्हॉल्यूम. आपण पल्मोनरी व्हॉल्यूम, आता लंग्सचं जर व्हॉल्यूम आपल्याला बदलायचं असेल किंवा आपल्या ब्रेनला जरी बदलायचा असला तरी ते बदलू शकतो का आपण? ऑब्व्हियसली नॉट. तर त्याला बदलायचं असेल तर काय करावं लागेल? आपल्याला थोरॅसिक कॅव्हिटीचा व्हॉल्यूम पुढे मागे करावा लागेल, जेणेकरून लंग्सचा व्हॉल्यूम पुढे मागे होताना दिसतो. येते बाळांनो लक्षात? खूप इझी आहे, फक्त समजणं गरजेचं आहे. ठीक आहे, प्रत्येक बीट प्रत्येक लाईनचा अर्थ जर कळाला तर NCERT इझी आहे, अवघड नाही आहे. उलटं मी तर म्हणेन NCERTपेक्षा स्टेट बोर्डचं सिलेबस जास्त हार्ड आहे समजण्यासाठी. ठीक आहे, ओके. नेक्स्ट लाईन बघा. आता सगळ्या रेस्पिरेशनच्या स्टेप्सला समराईज करून एकत्र दिलेलं आहे. फर्स्ट इज द ब्रीदिंग और पल्मोनरी व्हेंटिलेशन बाय ॲटमॉस्फेरिक एअर इज ड्रॉन इन अँड CO2 रिच अल्वेलियर एअर इज रिलीज्ड आउटसाईड. काय होणार? पल्मोनरी ब्रीदिंगच्या वेळेला ॲटमॉस्फिअरिक एअर जी आतमध्ये घेतली जाते आणि CO2 रिच एअर जी आहे ती बाहेर सोडली जाते. आपण नाकातून जेव्हा श्वास घेतो त्यावेळेला एक्झॅक्टली काय होऊ लागलं? बाहेरची हवा आतमध्ये जाते, आतली हवा बाहेर येते. म्हणजेच काय? बाहेरची हवा O2 घेऊन आतमध्ये जाते, आतली CO2 वाली हवा बाहेर येते. राईट? ओके. नेक्स्ट स्टेप, डिफ्युजन ऑफ गॅसेस ऑफ O2 अँड CO2 अक्रॉस द अल्वेलियर मेम्ब्रेन. अल्वेलियर मेम्ब्रेन मी जसं सांगितलं, अल्वेलीच्या मध्ये आणि ब्लड कॅपिलरीच्या मध्ये दॅर इज एक्सचेंज ऑफ ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस बाय द ब्लड. ब्लड काय करणार? गॅसेसला ट्रान्सपोर्ट करणार. म्हणजे कसं? लंग्स अल्वेली टू बॉडी सेल्स काय जाणार? ऑफकोर्स ऑक्सिजन जाणार. घेऊन कोण जाणार? हिमोग्लोबिन. गॉट इट? बॉडी सेल्सकडनं लंग्स अल्वेलीकडे काय येणार? CO2. CO2ला मात्र आणणारे 3-4 घटक आहेत. CO2 जो आहे काही प्रमाणात हिमोग्लोबिन आणतो, काही प्रमाणात ब्लड प्लाझ्मा आणतं, काही प्रमाणामध्ये कार्बोनेट्स आणतात, दॅट आर बायकार्बोनेट्स. हा पॉईंट पुढे आपण बघणार आहोत डिटेलमध्ये. आता सध्या हे समजून घ्या फक्त. ओके. डिफ्युजन ऑफ O2 अँड C2 बिटवीन ब्लड अँड टिश्यूज. जे मी आत्ता सांगितलं, ब्लड आणि टिश्यूजमध्ये परत एक्सचेंज ऑफ गॅसेस होणार ॲज पर द रिक्वायरमेंट ऑफ द सेल. सेलला जशी गरज आहे तसं ते सेल दाखवते. ओके. युटिलायझेशन ऑफ O2 बाय द सेल्स फॉर कॅटाबॉलिक रिॲक्शन्स अँड रिझल्टंट्स रिलीज ऑफ CO2 दॅट इज सेल्युलर रेस्पिरेशन इज सीन इन द चॅप्टर नंबर 14. चॅप्टर नंबर 14मध्ये रेस्पिरेशन दिलेलं आहे, सेल्युलर रेस्पिरेशन, तेव्हा आपण बघतोय. ठीक आहे. पण युटिलायझेशन ऑफ O2 फॉर द कॅटाबॉलिक रिॲक्शन्स. आता सेलला कॅटाबॉलिक रिॲक्शन्ससाठी O2 लागतं आणि रिझल्टंट रिलीज ऑफ CO2 तिथे होतो. इथे लक्षात? ओके. लाईन टू लाईन आपण काय बघितलं? ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम. ही सिस्टीम कशी काम करते ते बघितलं आहे. बोर्ड लेक्चर जेव्हा मी देणार आहे तेव्हा आणखीन जास्त डिटेलमध्ये आपण जाऊयात आणि तुमचे प्रत्येक मुद्दे क्लिअर करूयात. या टॉपिकविषयी तुम्हाला कसलीही अडचण असेल, कसलाही डाऊट असेल, बिनधास्त विचारा, कितीही वेळा विचारा. तुमचा मुद्दा क्लिअर होणं फार गरजेचं आहे. या स्टेप्सला आपण खूप चांगल्या प्रकारे कन्क्लुजनच्या स्वरूपात लर्न करणार आहोत. हे आहे आपल्या आजच्या लेक्चरचं दुसरं आणि महत्त्वाचं कन्क्लुजन. हे पूर्णपणे लर्न करायचं. माझे सगळे लेक्चर्स मराठीमध्ये असणार आहेत. ज्या कुठल्या तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्सला मराठीमध्ये नीट बायोलॉजी किंवा NCERT बायोलॉजी अपेक्षित आहे, लाईन टू लाईन रीडिंग विथ टीचिंग इन मराठी, त्या सगळ्यांना माझे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. थँक्यू.